श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 22 ओम नमो भगवते आदिनाथाय श्री गणेशाय नमः श्री नंगे स्वामे नमः श्री गुरु दत्तात्रेयाय नमः त्रिगुणमूर्ती जय जयाजी श्री रंगा भवार नवी नावनंगा भक्तागमसी भवभंगा समर्था सद्गुरुनाथ दया सागर भक्त तारण्या तुझा अवतार निर्गुणामुळी सगुण सार नंगे स्वामी गुरु सामर्थ्य अगाध शक्ती वर्णिता नये तयाची कीर्ती भक्ता देवनिया मुक्ती मिळविसी स्वपदा तुझी या चरणाची रजधूळ पापी यासी करी निर्मळ पतित पावन नाम सोज्वळ शोभे तुझसी तुझी कृपा होता प्रभु राया नाशिवंत परी पावन काया भक्तावरी धरोणी छाया भक्ता पाळीसी तुझवी न कैसी कीर्ती ज्ञान योगा होई स्फूर्ती देणे आहे तुझिया हाती पांडुरंगा मागतो दान कृपा करुणी द्यावे ज्ञान भक्ता न्यावे उद्धरून तुझिया पदा ध्रुवा नेले अढळ पदासी तैसेची न्यावे निज भक्तासी मागणी हीच चरणापाशी गुरुराया ध्रुव भक्त अढळ पदासी न ढळेची ब्रह्मादिकासी आकाशी वस्ती उत्तरेसी मुख्य पद प्रारब्ध योग उदय पूर्ण भक्ती केल्या झाले ज्ञान अढळपदी मिळाले स्थान भक्तीमुळे प्रारब्धा वीण नाही सद्भक्ती सत्कर्मा वीण नये हाती सद्भक्ती वीण नसे कीर्ती व्यर्थ रुसू नये व्यर्थ न रुसावे देवावरी सत्य पहा आपुले अंतरी तेव्हाची कळे भक्ती खरी जगामध्ये सर्वांचा सार जगच आहे परमेश्वर नाही तयाचा आकार शोध करीता परमेश्वर सर्व जगात परी असुली अलिप्त स्वयं प्रेरणा करी सर्वात ज्या त्या परी जैसी ज्याची कर्मगती तैसीच त्यासी मिळे शक्ती म्हणून करावी सद्भक्ती ध्रुवा सम ऐसे जे असती सद्भक्त संसारी असती विरक्त भवसागरी तेची मुक्त जगामध्ये विश्वनाथास्तव काशी पावन तैसे डभे गावी महिमान नंगे स्वामी कृपे पूर्ण क्षेत्र निर्मियेले नंगे स्वामी सद्गुरुनाथ जगामध्ये झाले अलिप्त भक्ता भेटती साक्षात्कार रूपे साक्षात्कार होई जयासी भाव भक्ती जडे हृदयासी संकट दुःख हरे ऋषिकेशी आनंद तया नंगे स्वामीची ऐसी माया भक्त दुष्कर्म जाती विलया सन्मार्गाचा मूळ पाया दावी भक्तासी लीनवृत्तीचा सागर नंगे स्वामी योगी थोर भक्ता कारणे अवतार डवे गावा तव चरणाची आवडी निज भक्ता लागे गोडी स्वर्ग सुखे तेथे बापुडी आनंदी आनंद तुझे सामर्थ्य वर्णवेना बुद्धी कुंठे पुरेना कल्पना भक्ता वीण दुजिया कळेना सामर्थ्य तुझे क्षणोक्षणी सार विचार शांत वाही जणू गंगा नीर अंतरी भक्ती सत्कर्म थोर पावन तयासी जैसे गंगा तीर्थ पावन जनी आर्त अर्थाती जिज्ञासु ज्ञानी सर्वासी आवडे मोक्षदानी नंगा समर्थ नंगे स्वामीचे घेता नाव तरे दुस्तर भवार नव निर्जीवासी करी सजीव अनुभव ज्याचा त्याला ज्याचा अनुभव तया प्रती ऐसी आसी मिळे ज्ञान शक्ती बुद्धी बलासह वाढे कीर्ती स्वामी कृपे अखंड करावे नाम स्मरण तेव्हा कळे स्वामी महिमान स्वामी कृपे ज्ञान विज्ञान हाता येई सत्कर्मी जयाचा योग पूर्ण
घालावे भक्ती कर्म बंधन, तेव्हाची आकळे देव जाण, सामर्थ्य भक्तीचे. भक्ती ज्ञान सहज नाही, गुरुविन प्राप्त नाही. सत्कर्माविन मिळत नाही, सत्कर्मची श्रेष्ठ. सत्कर्मची उद्धरूनी गेले, संत भक्त अगणित झाले. शास्त्री पुराणी असती दाखले, उपदेश व्हाया. ऐसे जे असती साधू संत, परोपरी सोसी आघात. दुःख न मानिती किंचित, प्रत्यक्ष अवतारी. संत देव न मानावे गुजे, देव मानुनी संता जो भजे. ब्रह्मज्ञान तयासी उमजे, कृपे संताचिया. संत ज्ञानाचा पहा सोहळा, आत्मा ईश्वर घननिळा. देहामध्ये त्यांची कळा वर्णिता नये, वर्णिता नये संत गुण. वेद थकले शेष मौन, भक्तिनेची कळे ज्ञान संत पदाचे. भावभक्ती असावी मना, सद्गुरु बोध ठेवावा ध्याना. तेव्हाची जाई दुर्वासना, होई सन्मार्गी. परमार्थी लागेल गोडी, प्रारब्धाचा योग पुढी. सत्कर्मी होई आवडी, मिळे सुख. सुखी असूनही भक्ती करी, भूती प्रेम परोपरी. जाणा तोची दैवी अधिकारी, कृपा पात्र संताचे. सत्कर्माचे अंगी भूषण, तन मन धन अर्पण. सद्गुरु पायी सदा लीन, अनन्य भावे. अनन्य भावे शरण गेला, तोची जाणा ध्रुवा सम भला. अढळ पद मिळे तयाला, गुरु कृपे. गुरु जाणावा तोची श्रेष्ठ, शरणागतांचे सोसी कष्ट. प्रत्यक्ष वाटे ईश्वर स्पष्ट, शिष्या लागी. सर्व तीर्थे गुरु चरणी, ऐसी ग्वाही शास्त्र पुराणी. प्रत्यक्ष अनुभव सज्जनी घेतला असे. नंगे स्वामी सद्गुरुनाथ, होऊनी गेले जगी समर्थ. नाम अमर झाले जगात, सामर्थ्य गुणे. सामर्थ्य अंगी योगी कळा, दिव्य दृष्टी दिसे आंधळा. पिंड ब्रह्मांड ज्ञानी आगळा, नंगे स्वामी. पिंड ब्रह्मांडी प्रकाश पूर्ण, वायू चक्र समसमान. योगारूढ होऊनी जाण, नंगे स्वामी ओळखती. वायू रूप आत्मा देहात, नाभी कमळी साक्षात. अध ऊर्ध्व ब्रह्मांडात, गमन करी. गमन करी त्रैलोक्यात, वायू आत्मा मुख्य दैवत. चराचरी चेतन साक्षात परमात्मा. परमहंस तयाची गती, नाभी चक्री तयाची वस्ती. त्रिगुणाच्या लावणी ज्योती, प्रकाशमय. रज तम सत्व त्रिगुण, वायू अग्नी आणि जीवन. तिन्ही जेव्हा होती एक पूर्ण, प्रगटे आत्मज्योती. त्रिगुण सार स्थापिला गोळा, ज्योती स्वरूपी घन सावळा. पिंडी ब्रह्मांडी परिवेगळा, स्वयंरूपी. स्वयंप्रकाश तेजोमय, पाहण्याची नाही सोय. धरावे सद्गुरूचे पाय, अनन्य भावे. गुरुविन न कळे पूर्ण, ज्ञानात ज्ञान आत्मज्ञान. विज्ञानी करीती कृपा जाण, समजे भाविका. कृपा करिता प्रेम भरी, सहज बोल प्रेरणा अंतरी. स्वयंशक्ती त्यांचीच खरी, विज्ञानी गुरु जाणा. नंगी स्वामीचे सामर्थ्य पूर्ण, मनगंगेचे करीती स्नान. वाचा चतुर्थ घालुनी आसन, पहाती त्रिकुटा. त्रिकुटासी उन्मनी ज्योत, अर्धा चंद्र प्रकाशित. 52 मातृका दृष्टीत, समर्थ योगी. ऐसे समर्थाचे लक्षण, जगी ओळखती परिपूर्ण. भावभक्तीत देती ज्ञान, योग पाहुनिया. भक्ती शिवाय नाही मुक्ती, योगा वाचुनी नाही प्राप्ती. गुरुविन नाही ज्ञान शक्ती, सत्य जाणीजे. जाणूनी घ्यावा अवघा सार, भक्ती ज्ञानाचा लागेना पार. भक्ती ज्ञानची जगी थोर, प्रत्यक्ष दिसत असे. भक्ती ज्ञान जाना ईश्वर,
ईश्वर आत्मा चराचर असुनी जगी अलिप्त थोर घ्यावे ओळखोनी. ह्या ओळखोनी सांडा कल्पना द्वैत वासना नसावी मना. तेव्हाची कळती गुरु पुन्हा सद्भक्तासी सत्य शोधावे आपुले मनी. तेव्हा जनार्दन दिसे जनी निसंशय अंतःकरणी होई आनंदी आनंद. आपुले आपण हित करा परमार्थ अंतरी स्मरा. परमेश्वर होई सोयीरा साधा साधन ऐसे. वृत्ती उदास साधकी असावी सर्वाभूती दया करावी. तेव्हाची परमार्थ थोरवी होई प्राप्त. ऐसा जो श्रेष्ठ जगात परमार्थ सुख भोगी देहात. जन्मा येऊनी साधिले हित धन्य संसारी. संसारी भक्ती मुख्य धन सत्कर्मची भक्ती जाण. भक्ती केल्या कुठे बंधन भवपाशाचे. संसारामध्ये सर्वची जाण सत्य असत्य परिपूर्ण. असत्य त्यागा सत्य वर्तन संसार करिता. संसार करिता शोधा हित जेणे होई सार्थक जगात. जीवन सुखी व्हाया सतत झटावे सदा. भावभक्तीचा मनी छंद तेव्हाची भेटे तया गोविंद. संसारी मग भोगी आनंद सर्व काळी. ज्याचे कर्म त्याच्या संगाती दैवा दैवी मिळे सर्व शक्ती. सुख दुःख व्यवहार स्थिती कर्तव्य जैसे. कर्तव्य कर्मी प्रारब्ध जोडे दैवा परी भोगणे पडे. प्रत्यक्ष जनी दिसे उघडे जगा माझी. भक्ती मार्गी कळती खुना सत्कर्मी होई धारणा. साधू संती आवडी मना बोधास्तव. सद्बोध एकता करणासी पश्चात्ताप होई मनासी. पाप दुःख मोह निरसी स्वामी सद्गुरु. भवपाश मोचक सद्गुरु तयाच्या विण दुजा न तारू. भक्तासी नेई पैल पारू भवसागरा तुनी. भक्ती करा संसार धर्मी नाम जपा रहा सत्कर्मी. सद्गुरुनाथ नंगे स्वामी तारेल सकळिका. सार विचार शुद्ध मन सद्धर्मी वागा भूती लीन. संसारी सुख मिळे पूर्ण सत्कर्म आचरिता. सत्कर्मा विन दुजे अन्य करण्या लागी नसे साधन. सत्कर्मची उत्तम जाण सर्वा लागी. सर्वा करिता साधन सोपे सत्कर्मची जळती पापे. दुष्कर्म काळ भिवूनी कापे सत्कर्म पाहता. सत्कर्माचा प्रताप किती वाखाणण्या नसे शक्ती. अनुभवीला मागील संती सत्कर्म करुनिया. थोडक्यात सांगणे सर्वजना सत्कर्म करुणी अनुभव घ्याना. सत्कर्मची जगी देव जाणा शोधू नका दुसरे काही. मनामध्ये विचार खोटा अहंकाराचा अंगी काठा. दुष्कर्माच्या फुटती वाटा दुष्ट बुद्धी आसी. दुष्ट कर्म करण्या आनंद तेथे त्याचे सत्कर्म गोविंद. भवाब्धी बुडालो गुणे छंद दुःख भोगी. दुष्कर्मची दुःखी संसारी आप्त इष्ट सर्वही मैत्री. सर्वा माझी बनला वैरी तिरस्कारती सर्व. दारिद्र्याला उपाय नाही कर्म करिता जय नाही. पाप पुण्य कळत नाही लज्जा नसे तया. निंदा करीती सर्वजण घरी दारी अपमान. भ्रष्ट झाला जाना पूर्ण मनमानी वागे. पाप पुण्याची भीती नाही दुष्ट कर्म सोडत नाही. संत बोधा मानित नाही नाही सद्विचार. सद्विचार नसे मनासी दुःख भोगी अंतःकरणासी. सुखास्तव झुरे अहर्निशी तळमळी जैसा मीन. कीर्ती ऐकुनी संत सामर्थ्याची धाव घेई चरणी स्वयेची. लोटांगण घाली सहजची अनुतापे. प्रार्थना करी लीन स्वभावे भवाब्धी बुडालो पार न्यावे.
दीनदयाळा मज तारावे शरण तुम्हा प्रती. बहु अन्यायी मी कृतघ्न, परी तुम्ही पतित पावन. ऐसी कीर्ती ऐकुनी पूर्ण, धावून आलो चरणाशी. पुराणी वर्णिली असे कीर्त, संत माय बाप कृपावंत. पुरवावे माझे मनोगत, कृपा करुणी. मी माझे म्हणता पापची झाले, म्हणून दुःख भोगणे आले. अंती कामी कोणी न आले, झालो कासावीस. तारा तारा दया सागरा, कंटाळूनी गेलो संसार. कृपा करावी दीनोद्धारा, करावे सुखी. प्रार्थना परी सुनी कानी, कृपा उपजली संत मनी. कृपा कटाक्ष होता क्षणी, पालट बुद्धीचा. सहज बोलुनी केला बोध, निर्द्वंद्व ज्ञान शक्ती अगाध. बोध होताची मन शुद्ध, गोडी सत्कर्मी. अनंत कृपे बोध केला, नाम मनी करी सत्कर्माला. हाची मंत्र ठेवी हृदयाला, होसी सुखी. लीन राही सद्गुरु चरणी, बोधा परी करी करणी. अनुभव आला सुख मनी, जपे नाम सद्गुरुचे. सद्गुरु नाम मनी स्मरता, दुःख दारिद्र्य नासे चिंता. सन्मार्ग मिळे तया तत्वता, गुरु कृपे. होई जयावरी गुरु कृपा, तया भक्ती मार्ग वाटे सोपा. ज्ञान होई आत्मस्वरूपा, गुरुची या सत्ते. सद्गुरुनाथ दीन कैवारी, भवबंधनी मुक्त करी. गुरुची जाणावा श्रीहरी, हृदयामध्ये. गुरु नाम जयाचे वाचे, धन्य भाग्य त्या पुरुषाचे. जन्मा येऊनी सार्थक साचे, झाले जाणा. नंगे स्वामी सद्गुरुनाथ, भक्ता कळले किती सामर्थ्य. सर्व म्हणती देव साक्षात, अवतार युगीचा. आत्मज्ञानाची लावणी ज्योत, तेजोमय स्वयं प्रकाशित. अंतरदृष्टी ध्यान जगात, अवतार कर्मा. चारही शून्य तयाची कळा, शून्यातीत योगी आंधळा. सगुण निर्गुणा वेगळा, नंगे स्वामी. शून्यात शून्य मिळवावे, दिशामध्ये बदल करावे. सूर्य किरण देही ओढावे, नागी स्थानी. अनुरेणू भोवती किरण, नाडी बिंदू प्रकाश पूर्ण. शीतल छाया समसमान, चंद्र स्वर वाही. आकाश पृथ्वी मध्ये तत्वात, तेज वायू सर्व लिप्त. किरण प्रकाश तयात सर्व भूती. रूप आरूप एकवटले, भुंगा नाद ब्रह्मांड वेढिले. चंद्र सूर्य प्रकाशित झाले संध्या समयी. ध्यान मुद्रा समाधीत, विराट रूपे दिसे त्यात. दिव्य दृष्टी पाही जगात, जगमय झाला. अंतरी त्याची जीवन कला, कुंडलिनी प्रकाश पडला. पूर्ण तत्वाचा योगी भला, नंगे स्वामी. अंतरी ध्यान दृष्टी ओढी, पिंड ब्रह्मांड पाही तातडी. सगुण दृष्टी पडे झापडी, दृष्टी दिव्य. दृष्टीमध्ये सर्व पाहता, अनुरेणूवरी सर्व सत्ता. मुंगी पदी घुंगरू वाजता, ऐकू येई तयासी. ध्यानी मनी सदा चक्रपाणी, ओहम सोहम मुख्य साधनी. येणे जाणे वायू रूपानी, योग तयाचा. योग मार्गाचा परिवार, ओहम सोहम तयाचे द्वार. कर्णद्वार होती बधीर, नाद ब्रह्मांडी. ब्रह्मांडी जेव्हा नाद भरे, वाद्ये वाजती ताल तंबोरे. नादामध्ये गगन फिरे, पिंडी ब्रह्मांडी. पिंड ब्रह्मांड एकवटले, समदृष्टीत सम झाले. नंगे स्वामी नाम प्रगटले, देह सोडून या. ओम बीज नंगे स्वामी राया, दीनावरती धरा छाया. सद्भक्तासी तारुनिया, प्रगटवा भक्ती. दीन भक्तांची घेई करुणा, पतित पावना जनार्दना. दुःख हरता जगत जीवना, नंगे स्वामी. नंगे स्वामी सद्गुरुनाथ, भक्तजनांचा पुरवी हेत. दया सागरा कृपा अमित, भक्त प्रतिपालका.
जगव्यापका श्रीधरा नंगे स्वामी योगेश्वरा भक्त उद्धारक खरा जगद्गुरु स्वामी विश्वनाथ बोले दीनवाणी बुद्धीच्या सागरा मोक्षदानी अघटित तुझी सर्व ही करणी नंगे राया गुरु नंगे स्वामी कृपावंता शरण मी सोडुनी अहंता स्मरण द्यावे माझिया चित्ता सर्व काळ अध्यायी केले कथन भाव भक्ती योग पूर्ण नंगे स्वामींचे महिमान कथिले असे स्वयं बोल नंगे स्वामीचे ज्ञान असे हे जनहिताचे विश्वनाथ वदती वाचे जना लागी पंडित आणि सखा राम भक्ती करीती विश्वास ठाम लिहिण्याचे करीती काम दोघे मिळून इति श्री ग्रंथ विश्वजीवन नाथ नंगे भगवान विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी 22 तमोध्याय गोळहा ओवी संख्या 126 श्रीनाथ नंगे महाराज समर्थ श्री दत्तात्रेयार्पणमस्तु हरे नमः हरे नमः.